फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. आज आहे दसरा. तर दसऱ्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि नेहमीप्रमाणेच आता 10 दिवसचं रुटीन चालू आहे माझं की खाली जायचं, इकडचं सगळं काम आवरून. तसं आज पण चालले. आज जरा दसऱ्याचं नैवेद्य काय काय बनवते ते बघा तुम्ही पुढे. तसं दाखवायला ना एवढा वेळ मिळत नाही मला. मी पटकन आपलं देवपूजा म्हणजे देवाच्या पाया पडते आणि किचनमध्ये जाते जेवण वगैरे उरकायला, कारण परत आम्हाला दुपारी इकडे यायचं असतं गायींना बांधायला. आपल्या बाकीच्या गायी आलेत, फक्त बाबी आणि डॉली बाहेर असते, तर तिला दुपारी येऊन इकडे घरी बांधावं लागतं. त्याच्यानंतर पुन्हा संध्याकाळी सगळं काम आवरून खाली जायचो. आज पण जायचं आहे देवळात वगैरे, की सोनं वगैरे सगळ्या देवळामध्ये ठेवतो आम्ही. आणि आता जायला निघालोच तेवढ्यात गुरांचं खाद्य येणार आहे, त्यामुळे परत थांबलो, कारण त्या काकांचा फोन आला होता की खाद्य घेऊन येतोय. म्हणून बरं झालं, नाही तर खाली जाऊन परत वरती यायला लागलं असतं सुयोगना, कारण ह्यांना जरा बाहेर पण जायचं आहे 12व्याला. कारण सुयोगच्या आत्याचे मिस्टर ऑफ झालेत, तर आज त्याचं 12व आहे. तर ते जाणार आहेत साखरप्याला. साखरप्यामध्ये म्हणजे मुर्शीला. तर इथून किती वेळ लागतो? 20 किलोमीटर आहे, पण रस्ते ना खूप खराब आहेत, त्यामुळे लेट होतं, म्हणजे उशिरा पोचतो आपण. म्हणजे जिथे अर्धा तास लागेल तिथे माणसाला तासभर जातो. आता ते 10व्याला पण गेले ना, तेव्हा पण येते वेळी पाऊस होता वगैरे. आणि आता पण ते एकटेच चाललेत, कारण की बाकी तर कोण जाऊ शकत नाही, कारण नैवेद्य वगैरे दाखवायचं आहे म्हणून. एक पोती आणून टाकली आहे आणि अजून 2 पोते आहेत. त्यांना तिथून खांद्यावरून घेऊन यायला लागतं, कारण गाडी ते रोडवरच थांबते. दोन सुग्रासची पोती आणि एक पत्री पेंट आहे. मी दाखवते ते टाकल्यानंतर. परत त्यांना टाकू दे. तर आपण हे मागवतो ते बरं पडतं ना. तसं तर आम्ही एमर्जन्सीला दुकानातून पण घेतो, पण हे कसं डायरेक्ट घरी त्याच रेटमध्ये. आणि हे असं बिल आणून देतात, त्यावरती आपण सही करायची. आणि त्यांचं भाडं म्हणजे हे जे गाडी येते त्याचं हे बिल असतं असं, म्हणजे किती पोती आली काय. आणि हे त्यांचं जे भाडं, म्हणजे ते लोक इकडे घरपोच पोचवतात ते 3 पोतीचे 220 रुपये. बिल ह्याच्यात येतं इन्व्हॉल्व मध्ये. इकडे गाडीची वगैरे पूजा करून झाली आहे. दारात सुद्धा नवी बांधून झालेत. दारात नवी 5 ठिकाणी 5 वस्तूंना एक नवी बांधली. आणि गाडीची सुद्धा पूजा झाली. आता आम्ही खाली घरी जाणार आहे, तिकडे सुद्धा पूजा करणार आणि देवळात जाणार सोनं वगैरे ठेवायला. आता घेतोय चहा पिऊन, सगळी कामं वगैरे आवरली आहेत. गुरं पण आतमध्ये आलेली आहेत.
सोनं नको आहे? शुभ दसरा. सोनं देते. बरेच दिवसांना आलं. हो तिकडे कुठे गेलं? हो त्याची दिसते ना. राई राई दसऱ्याच्या शुभेच्छा तुला. बाबू अशी काय करतेस? मला दे मला नाही देणार. नाही नको पिऊन आली चहा. काय किती वेळ
हो. बोलली ही ज्योती कोण होती गुरव हा ती पण गेली ना दिवस पण परत काय भेटायला जायला मिळालं नाहीये हॅपी दसरा बाई महाग झालंय